नमस्कार. एकंदरीतमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. गोव्यात आज काय काय घडलं आणि कुठल्या बातमीची चर्चा आहे हे कमीत कमी वेळेत या बुलेटिनमधून तुमच्यासमोर आणण्याचा आमचा नेहमी प्रयत्न असतो. आजही आम्ही तुम्हाला अशा काही निवडक महत्त्वाच्या बातम्या दाखवणार आहोत. गोव्यात सुरू असलेल्या 53व्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा आजचा तिसरा दिवस. बघूया इफीविषयीच्या बातम्या. इफीत जशी देशविदेशातल्या चित्रपटांची मेजवानी असते तशीच मास्टर्स क्लासेसची. यामध्ये नावाजलेले अभिनेते, दिग्दर्शक, निर्माते आपापले अनुभव सांगतात आणि पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरं देतात. आजचा मास्टर क्लास होता विख्यात अभिनेता नवाजुद्दीन सिद्दीकी यांचा. अभिनयासाठी जेव्हा आपण एखाद्या पात्राचं आयुष्य जगू लागतो तेव्हा ते पात्रही अभिनेत्याचं आयुष्य हिरावून घेतं, असा आपला अनुभव असल्याचं नवाजुद्दीन यांनी म्हटलं आहे. अभिनेता हा कलाकारच असला पाहिजे. त्याने धर्माबाबत, राजकारणाबाबत, जातीपातीबाबत असलेली आपली तत्त्व बाजूला ठेवून कलाकार म्हणून जगलं पाहिजे, असं नवाजुद्दीन यांचं म्हणणं आहे. बघूया आजच्या मास्टर क्लासमध्ये नवाजुद्दीन यांनी काय म्हटलं आहे. इम्पैक्ट वाली अगर बात है, जैसे इम्पैक्ट बहुत सारे रोल ने इम्पैक्ट किया. बाद में बहुत टाइम के बाद मुझे रियलाइज हुआ कि मेरी खुद की पर्सनैलिटी एक्चुअली कुछ है ही नहीं. कहते हैं कि जब आप कोई कैरेक्टर करते हो तो उसकी लाइफ, कैरेक्टर की लाइफ से जब आप कुछ लेते हो तो वो भी आपकी लाइफ से बहुत कुछ लेके चला जाता है. एंड ऑफ द डे आप ना एक एम्प्टी फील कर पाते हो. तो मेरा कभी कभी मैं पर्सनली बताऊं आपको कि कभी कभी मुझे ऐसा लगता है कि मेरा खुद का कुछ है ही नहीं. इसलिए बहुत ज्यादा स्टिफ या आइडियोलॉजी रखना एक्टर के लिए थोड़ा हानिकारक इसलिए हो जाता है क्योंकि आप एक दिशा में जा सकते हैं. क्योंकि आपके पास हो सकता है नेक्स्ट टाइम कौन सा कैरेक्टर आ जाए तो जो आपने पर्सनली कोई आइडियोलॉजी बना रखी है ना, वो उसमें डिस्टर्बेंस हो जाए, बहुत मुश्किल कर पाएंगे उसको. तो इसलिए बेटर है कि एक होता है ना, हालांकि मैं बहुत ही गलत बात बोल रहा हूँ, बहुत अजीब सी बात बोल रहा हूँ, बट मैंने जो फील किया, मैं अपनी बात बोल रहा हूँ, हो सकता है मैं गलत हूँ, मैं ये नहीं कह रहा हूँ. एक ना ठंडा गोश्त की तरह हो जाता है. एक या तो पानी की तरह हो जाओ, जहां जाए उसका रास्ता बना ले, या कोई असर ही नहीं हो रहा क्या ऐसे बन जाओ. लेकिन बहुत ज्यादा स्टिफ थॉट्स रखने एक्टर के लिए थोड़ा सा डेंजरस हो सकता है. अनटिल जैसे वो ह्यूमैनिटी के लिए ना, वो उसके लिए ठीक है. वो ऐसे नहीं कि भाई मेरे सामने बहुत कुछ गलत हो रहा है मैं देखता जाऊँ, वो दूसरी बात, वो तो गलत है. बट मुझे ऐसा लगता है कि बहुत ज्यादा जो है ना, हम लोग जब एक्टर बनने की कोशिश करते, आर्टिस्ट, फर्स्ट ऑफ ऑल तो हमें आर्टिस्ट ही बनना चाहिए जहाँ तक मेरा ख्याल है. तो हमें ना बहुत सारी दूसरी चीजें नहीं लेके आनी चाहिए. ये आर्टिस्ट का एक माइंड होता है, कम्युनिटी होती है, कम्युनिटी नहीं कहना चाहिए, माइंड होता है आर्टिस्ट. तो उसमें ना दूसरी चीजें जो है ना नहीं लेके आनी चाहिए. कि आप बहुत ट्रेडिशनल हैं, आप बहुत जो भी हैं, आप बहुत रिलीजियस हैं, अच्छी बात है, विच इज वेरी गुड, होना चाहिए. बट जब आप आर्ट फील्ड में आ रहे हो, एक्टर बन रहे हो, या इनको ना ये अलग डिपार्टमेंट है. या तो आप पूरी तरीके से आ जाओ, सारी चीजें लेके नहीं आ सकते. मंटो आणि ठाकरे या चित्रपटाचं एकाच वेळी चित्रीकरण सुरू असल्यामुळे या दोन्ही भूमिकांचा संघर्ष एकाच वेळी आपल्या मनात कसा सुरू होता हा अनुभवही यावेळी नवाजुद्दीन यांनी सांगितला आहे. कुठल्याही ट्रान्सजेंडर व्यक्तीला स्त्रीचं आयुष्य जगायचं असतं, असंही आपल्या हड्डीमधल्या भूमिकेबाबत बोलताना नवाजुद्दीन यांनी म्हटलं आहे. यंदाच्या इफीत असलेल्या एका विशेष प्रदर्शनाची एक खास बातमीही आम्ही तुम्हाला या बुलेटिनमध्ये दाखवणार आहोत. पण त्याआधी पाहूया कुठच्या बातम्या झाल्यात आजच्या हेडलाईन्स. मुंबई विमानतळावर सोमवारी पकडलेलं 20 कोटींचं कोकेन येणार होतं गोव्यात. 2 महिला आरोपींच्या चौकशीनंतर गोव्यातल्या महिलेलाही घेण्यात आलं ताब्यात. अकरा डिसेंबरला गोव्यात होणार जागतिक आयुर्वेद परिषद. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते होणार उद्घाटन. मोपा विमानतळाचाही होणार शुभारंभ. राज्य कर्जबाजारी झाल्यामुळे इफीची उडाली चमक. काँग्रेस पुढारी विळयेतो फर्नांडिस यांची सावंत सरकारवर टीका. गोव्यातल्या फुटबॉलला येणार अच्छे दिन. डच प्रशिक्षक गोव्यात येऊन घडवणार 30 फुटबॉल प्रशिक्षक.
शॉर्ट सर्किटमुळे गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन लागलेल्या आगीत कळंगूट किनाऱ्यावरचे 2 शॅक्स झाले आगीत भस्मसात. किनाऱ्यावर कायमस्वरूपी फायर ब्रिगेड तैनात ठेवणार असल्याचं आमदार मायकल लोबोंचं आश्वासन. आणि मांद्रेमध्ये येत्या वर्षभरात बांधणार 1 कोटीचं मासळी मार्केट. मत्स्य व्यवसाय मंत्री निळकंठ हळणकर यांची घोषणा. इफ्फीत चित्रपटांशी संबंधित अनेक प्रदर्शनंही दरवर्षी पाहायला मिळतात. चित्रीकरणासाठी वापरले जाणारे वेगवेगळ्या कंपन्यांचे कॅमेरे, लेन्सेस आणि लाईट्स असं एक प्रदर्शन यावेळीही भरलंय. डिजिटल विश्वातली क्रांती ठरू शकणाऱ्या मेटावर्स तंत्रज्ञानासंबंधी सुद्धा माहिती देणारे स्टॉल्स आणि उपकरणंही या प्रदर्शनात मांडली गेली आहेत. त्यामुळे चित्रपट तंत्रज्ञानासाठी हे प्रदर्शन अत्यंत उपयोगी ठरतंय. लाईट्स, कॅमेरा, ॲक्शन. तुम्ही इफ्फीसाठी गोव्यात आला असाल तर या प्रदर्शनाला आवर्जून भेट द्या. कला अकादमीच्या बाजूला NFDCने फिल्म टेक्नॉलॉजीचं प्रदर्शन लावलंय. अत्याधुनिक तंत्रज्ञान असलेले नामांकित कंपन्यांचे वेगवेगळे कॅमेरे तुम्हाला इथे पाहायला मिळतील. जशी ज्याची गरज असेल तसा त्याला कॅमेरा इथे मिळेल. इतकंच नाही तर चित्रपट निर्मितीसाठी लागणाऱ्या इतर वस्तूही इथे पाहायला मिळतील. सो हमारे पास में फ़ोटो कैमराज भी हैं एंड वीडियो एंड देन सिनेमा प्रोडक्शन के कैमराज भी हैं. तो स्टार्टिंग फ्रॉम लाइक वेनिस 2 जो सबसे फ्लैगशिप कैमरा है, देन हमारे पास FX9 है, देन FX6 है एंड वहाँ पे हमारा वन ऑफ द बजट सेंटरिंग कैमरा FX3 है. सो ये चारों कैमराज का यहाँ डिस्प्ले अवेलेबल है और ये जो लाइनअप है ये कवर अप करता है एवरी टाइप ऑफ फिल्म मेकर्स के लिए. हम लोगों ने कैमराज डिवाइड करे हुए हैं. सो आप कुछ भी शूट करना चाहो, वी हैव ऑल द रेंज ऑफ कैमराज. एक जो मेन स्ट्रीम कैमरा है जो मूवी मेकिंग में यूज़ होता है, इसमें बड़ी पिक्चरें बनती है. जैसे अभी हाल ही में शमशेरा करके एक पिक्चर आई थी, वो बनी है और ऐसी काफ़ी सारी पिक्चरें बनी है. और दूसरा एक कैमरा है कोमोडो. वो एक छोटा कैमरा है. वो जैसे आप फिल्म स्कूल ख़त्म करके बाहर आते हैं, आप खुद की पिक्चरें बना रहे हैं, बेसिकली स्टूडेंट्स और इंडी फिल्म मेकर करके जो एक बच्चे होते हैं उनके लिए है. तो ये कैमरा सब लोग यूज़ कर सकते हैं डॉक्यूमेंट्री, लोकल छोटे प्रोजेक्ट्स के लिए. चित्रपट निर्मितीत जितका कॅमेरा महत्त्वाचा असतो तितकेच त्याचे लेन्सेस. असे अनेक कॅमेरा लेन्सही या प्रदर्शनात मांडले गेलेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे लाईट सुद्धा. लो बजेट आणि बिग बजेट सगळं काही एकाच छताखाली. हम जो लेंस पे डील करते हैं, एक हमारा कुक है और एक अपना जायस का है, कार्ल जायस का सुप्रीम. उसमें CP3 आता है और रेडियंस आता है. Here you can see this is a spotlight mount. We have mount. We can actually create this kind of lights, so which is patterns. So with this we can create that. So this is soap boxes. So we have soap boxes with all of our lights. This is a very small light. This light can go also with the batteries. So this is 60x. So this is our new light which is just launched in just 1 month. It's actually a RGB light. So this is the most powerful RGB lights in the world. This is Aputure 600C and that is 1200D Pro. So it's actually most powerful LED in the world. So it's 1200 watts. मध्ये डिक्सनने पहिल्यांदा हलतीचित्र पडद्यावर दाखवता येणारा कायनेटोग्राफ हा मोशन पिक्चर कॅमेरा तयार केला. 1894 मध्ये थॉमस एडिसनने कायनेटोग्राफ पार्लर मध्ये चित्रपटांचं सार्वजनिक प्रदर्शन सुरू केलं. तेव्हापासून कॅमेऱ्यात वेळोवेळी बदल आणि सुधारणा होत गेल्या. आता तर डिजिटल कॅमेऱ्याचं युग आहे. वर्षभराच्या आतच जुनं तंत्रज्ञान जाऊन नवीन तंत्रज्ञान येतंय. त्यामुळे कॅमेरा अधिक बोलका होऊ लागलाय. ब्युरो रिपोर्ट, गोमंतक टीव्ही.
एकंदरीतमध्ये आज इतकंच. एक आठवण करून देतो की गोव्यातल्या ताज्या आणि अचूक माहितीसाठी गोमंतक TV या आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसंच दैनिक गोमंतक TV.com या आमच्या वेबसाईटलाही फॉलो करा. तसंच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. जाता जाता कवी गुलजार यांच्या शब्दात सांगायचं तर हम समझदार भी इतने हैं कि उनका झूठ पकड़ लेते हैं. हम समझदार भी इतने हैं कि उनका झूठ पकड़ लेते हैं और उनके दीवाने भी इतने हैं कि फिर भी यकीन कर लेते हैं. धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया. शुभरात्री.